नाही कोणती पोलाला बोल कोयलू कोणती गोल गोट सेकंड हँड क्रांती नाही रे बोलू बोलू बोलते काय सुंदर देखूया आले बोली तू नाही कुकुर म्हणणार महिला काय गोंडर काय गोंडर आहे बीस कुकुर कुत्री चावल ना मिळला चावल ना मिळला अरे गावात सबो लोक आणले चावल तो क्या बना देलाय ते मन भूक मार ते मन चावल आणलाय मी केम छोटो ब्रेक नाही हां ए खायला रे बोलली मारले चावल काढतो चावल काढी पाहतो उतार नको तंद रोकी रली तंद मारन रे आमर साडू मार चेक तू साडू हां मग बेटा नाही हां जबरदस्ती मी काय नाही लो हां बेटा बाके काय बोलला साडू नाही कुठला बसता बहु बोल